क्रिकेटपटू रिंकू सिंगच्या वडिलांचं निधन झालेलं आहे। नोएडाच्या यथार्थ रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला। तर क्रिकेटपटू रिंकू सिंगच्या वडिलांचं निधन झालेलं आहे आणि त्यामुळे त्याच्या कुटुंबावर त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे। नोएडाच्या यथार्थ रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला। तर भारतीय क्रिकेटपटू रिंकू सिंहवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे। त्याच्या वडिलांचं कर्करोगानं निधन झालेलं आहे। गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर कर्करोगाचे उपचार सुरू होते, मात्र त्या उपचाराला यश मिळालं नाही आणि अखेर त्यांचं निधन झालेलं आहे। यकृताचा कर्करोग त्यांना होता आणि कर्करोगावर रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू होते। डॉक्टरांनी प्रयत्न केले, मात्र तरीही त्यांना यश न आल्यामुळे त्यांचं निधन झालंय।